नमस्कार सर्वांचं श्वेताच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे। आणि आजचा ब्लॉग असणार आहे। बरेच ताईंच्या कमेंट होत्या की ताई आमची कारल्याची भाजी कडू होते तर रेसिपी सांग। तर मी माझ्या पद्धतीने मी कारल्याची भाजी करते। तर ती रेसिपी मी अगोदरच काल करून ठेवली होती रेसिपी, तर ती अपलोड करायचं राहिलं तो ब्लॉग। तर ती रेसिपी आजच्या ह्या ब्लॉगमध्ये ॲड करणार आहे मी। तर याच्यासाठी जे कोण ताई असतील त्यांनी नक्की तो व्हिडिओ बघा। आणि कालचा ब्लॉग राहिला होता तर तोच आज एडिटिंग करून मी अपलोड करणार आहे। तर नक्की आणि दाजी पण चालेत बाहेर, त्यामुळे काय आज निवांत आहे, जेवण वगैरे नाही। तर कारण का ते आता कसं नवरात्र बोलल्यानंतर महाप्रसाद चालू झालेत, त्यामुळे ते जाणार आहेत महाप्रसादाला। तर हा ब्लॉग तुम्हाला नक्की आवडेल, नक्की बघा। तर या ब्लॉगमध्ये सर्वच युनिक आहे, म्हणजे वेगवेगळंच आहे। तर हा ब्लॉग तुम्ही नक्की सर्वांनी पूर्ण बघा। आवडते ती खरंच माझी फेवरेट कारल्याची भाजी आहे। तर मी कशा पद्धतीने कारल्याची भाजी बनवते हे तुम्हाला आज दाखवणार आहे। तर नक्की सर्वांनी बघा कारल्याची भाजी कशी बनवते मी। तर कारला मी बारीक चिरून घेतलेला आहे। तर जशी मी रेसिपी बनवते ना कारल्याची भाजी, तीच रेसिपी सेम मी आज ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे माझ्या पद्धतीने। तर हे सर्व आता मी धुवून घेणार आहे, कारण का बी वगैरे अशी काही वेळेस खराब पण असते आतमध्ये, त्यामुळे मी माझ्या पद्धतीने रेसिपी दाखवणार आहे। पण नक्की ट्राय करा, नक्की भाजी तुम्हाला आवडेल कारल्याची, कधी तुम्ही केली नसेल तर। तर आता ज्या वेळेस आपण कारला उकडत असतो त्यावेळेस थोडी हळद आणि थोडं नमक, तर ते स्किप झालं माझ्याकडून। तर मी रोज कोणत्याही कडधान्याची भाजी वगैरे बनवत असली ना की त्यात थोडं हळद आणि नमक थोडं मी टाकते शिजवताना, काही असू दे कुठलीही भाजी उकडताना। तर आता भाजी उकडत ठेवले तोपर्यंत इकडे कांदा वगैरे भाजून घ्यायचं। कारल्याची भाजी तिकडे पूर्ण कारलं पूर्ण शिजल्याच्या नंतरच मग इकडे मी कढई ठेवले, नाहीतर तुम्ही अगोदरच ठेवाल। कारण का तिकडे शिजलं ना, कारला शिजलेला आहे, घेतलंय मी आता शिजून पहिले कारला घेतलाय आणि त्याच्यानंतर मग फोडणी मारणार आहे। तर काय नाही, एक छोटा अर्धाच कांदा घेतलाय आणि गूळ आणि टॅमॅटो आणि बाकी आपले मसाले। तर आता फोडणी जिऱ्याची, त्याच्यानंतर अर्धाच कांदा टाकलाय मी, कारण का दाजी खात नाही, ते खातात क्वचित तेवढं खाल्लं तर, नाहीतर मलाच खावी लागते, त्यामुळे काही एवढी मी करत नाही। तर इकडे कारला शिजवून घेतलेला आहे। कांदा असा नॉर्मली भाजून घ्यायचं ब्राऊन होईपर्यंत। त्यात आता टॅमॅटो पण अर्धाच चिरलेला टाकलाय। तर तुम्ही तुमच्या पद्धतीने टाकू शकता, जेवढी भाजी असते तेवढी, काय नाही थोडं नॉर्मल टाकलं तरी चालते फोडणीला, असं काही नसते, भरपूर लागते कांदा टॅमॅटो वगैरे। तर यात मसाले टाकलेले आहेत, लाल तिखट, हळद, गरम मसाला, तर सर्व पहिले, आणि थोडा नमक टाकलाय, कारण का कांद्यात नमक टाकला ना की कांदा लगेच शिजतं, जी फोडणी आपण टाकतो ती, त्यामुळे थोडं, कारण का मी कारला शिजवताना मी त्यात नमक टाकलेलं आहे, त्यामुळे याच्यात थोडंच टाकले भाजीत। आणि आपली कोल्हापूरची थोडी चटणी। तर उकडलेलं सर्व मी आता कारला पूर्ण भाजून घेणार आहे, मिक्स करून घेणार आहे, कारण का लगेच गूळ टाकलं ना तर मग ते चिटकून राहते, त्यामुळे पहिले हे सर्व मिश्रण एकत्र करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग शेवट गूळ आणि कोथिंबीर पण टाकू शकता तुमच्याने। तर मिक्स करून घ्यायचं। तर आता टाकणार आहे गूळ। तर बघू शकता मी गूळ किती घेतलाय। खरंच गूळ टाकल्यानंतर भाजी अजिबात कडू लागत नाही आणि मस्त लागते, एकदम टेस्टी। मला खरंच मी पहिले खात नव्हती कारल्याची भाजी, पण आता माझी फेवरेट भाजी कोणी विचारली तर मी खरंच सांगते कारल्याची भाजी, कारण का मला खरंच भाकरी आणि कारल्याची भाजी खूप आवडते, खूप म्हणजे खूप। तर नक्की ट्राय करा ही रेसिपी, काहीच नाही, फक्त कांदा, टॅमॅटो, गूळ आणि कारला आणि आपले रेग्युलर मसाले।
खरंच खूप छान लागतं भाजी. आणि थोडं पाणी टाकायचं म्हणजे शिजून पूर्ण. आपण जे मसाला टाकला तरी चालते, पाणी नाही तर नाही टाकलं तरी चालते. तर झाल्यानंतर आता मी जाणार आहोत गरबा खेळायला. आवडले माझं असंच गरबा खेळायला जाणार आहे. तर चला, हा पण ब्लॉग मस्त होणार आहे. तर आपण ब्लॉग सर्वांनी बघा. आणि आता वाजलेत 11, रात्रीचे 11 वाजलेले. जेवण खाणं पिणं सर्व झालेलं आहे. तर आता जाणार आहोत आम्ही गरबा खेळायला आणि तो पण व्हिडिओ येईल. तर मी खेळते अशी एवढ्याशी नाही पण बऱ्यापैकी खेळ. तर चला भेटू आता नेक्स्ट. त्याच्यानंतर मग आता मी फायनली गेलो गरबा खेळायला. तर गरबा खेळायला खूप गर्दी होती. खरंच खूप मस्त वाटलं गरबा खेळून. तर एन्जॉय केला, फुल एन्जॉय. मला तर खूप आवडतं गरबा खेळायला, त्यामुळे फुल एन्जॉय केला आम्ही गरब्यात. खूप करत आलेला आहे पाऊस. आणि खूप असं पाऊस होता, लय गडगड होता आणि खूप पाऊस आला. खूप म्हणजे खूप. मोबाईल घेऊन ते बनवायच्या होत्या तर आवरलेलं आहे. पाऊसच आला, लाईट पण गेलेली आहे, त्यामुळे आता काय व्हिडिओ वगैरे काय माहिती. पाऊस जास्तच जोरात आला. आणखीन एक काम केलं आज, फिश टँक मी स्वच्छ केलं आहे. कारण का मिस्टर करतात माझे स्वच्छ, पण ह्या वेळेस मी केलं कारण का पाणी खूप खराब चालू होतं, त्यांना टाईम पण नव्हतं. तर थँक्यू हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. आणि असाच सपोर्ट सर्वांनी कायम असू द्या. सर्वांना श्री स्वामी समर्थ.